नमस्कार, मी सायली. पुष्पाईच्या किचन मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एक अशी रेसिपी बनवणार आहोत जी आगरी पारंपरिक अगदी जुनी रेसिपी आहे. तेल घातलं आणि यात घातलं आपण भरपूर लसूण आणि ठेचलेली लसूण थोडा लालसर झाला तर मग घालायचं आपण कोलंबी घालूया. कोलंबी नाही म्हणता येणार, करंदी. दोन चमचे आगरी मसाला, हळद, थोडंसं मीठ. याच्यात पाणी खूप कमी घालायचं कारण आपल्याला सुकी करायची. आणि यात आंबटपणासाठी जाईल ही कैरी. आणि 5 मिनिटात आपली कोलंबी तयार होईल. झाकण देऊया आणि 5 मिनिटं थांबूया. ही करंदी आणि कैरीची रेसिपी आमची खूप लहानपणापासूनची सर्वांची आवडती रेसिपी आहे. भाकरी बरोबर छान लागतेच, पण सुक्या भाताबरोबर पण कालवून खूप छान लागते. अगदी जबरदस्त भन्नाट चव. आणि आमच्या आईबाबांची तर अतिशय आवडती रेसिपी. त्याच्यात काही जास्त साहित्य लागत नाही. हळद, मीठ, मसाला, करंदी, कैरी आणि वरून भरपूर कोथिंबीर. करंदी आपली रेडी झालेली आहे. आपली कैरी पण शिजलेली आहे. आता घातला मी कोथिंबीर. आणि मस्त तेल सुटेपर्यंत सुकवायचे आहे. ही खास आगरी पद्धतीने बनवलेली आगरी मसाल्याची कोलंबी करंदीची रेसिपी जर तुम्हाला आवडली आणि तुमच्या तोंडाला जर पाणी सुटलं असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट आणि शेअर पण करा. आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. आणि अशाच तुम्हाला कोणकोणत्या नवनवीन रेसिपी हव्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.